उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. महाराष्ट्राचं राजकारण पूर्वी वेगळं होतं. अजितदादा विरोधी पक्षात असताना आम्ही तेव्हा त्यांच्यावर सभागृहात असताना दणदणीत आरोप करायचो. मात्र त्यांच्याच केबिनमध्ये बसून दुपारचं जेवण करायचो. दादा स्वतः चिठ्ठी पाठवून त्यासाठी बोलावून घ्यायचे, असा किस्सा खासदार आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी सांगितलाय. पाहुयात ते काय म्हणाले. कार्यकर्ते किंवा मी विरोधी पक्षनेता होतो, विधान परिषद मला आठवतं आणि आताच्या तर पार्श्वभूमीवर मला जास्त आठवतं. त्यावेळी अजितदादांवर आम्ही पाटबंधारे आणि इरिगेशनचे आरोप जोरदार तडाखे बंद असे दणकून त्यांच्यावर आम्ही आक्रमण करायचो. आणि जेवणाची सुट्टी झाली की दादा त्यांच्या डेप्टी सीएमच्या केबिनला, मी माझ्या विरोधी पक्षनेत्याच्या केबिनला जायचो. मग दादाची चिठ्ठी यायची की तुमच्या वहिनीने चिकन पाठवले, जेवायला येता का. मी जाऊन त्यांच्या केबिनला जेवायचो. पुन्हा मग सभागृहात आलो, पुन्हा आम्ही विरोधी पक्षनेता आपला जोरात त्यांच्यावर टीका करायला. मग दादा उभे राहायचे. म्हणजे सभापती महोदय, हा शिवरायांचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, आपल्या इथे आपण खाल्ल्या मिठाला जागतो, हे माझ्या आता जेवून गेले. पुन्हा चालू केलं. मग मी खिशातनं चिठ्ठी काढली. म्हणजे सभापती महोदय, मी पण शिवरायांचा मावळा आहे, मी पण खाल्ल्या मिठाला जागतो. चिठ्ठी काय बघा, तुमच्या वहिनीने, मीठ वहिनींचं आहे, ते ह्यांना कशाला जागू म्हटलं मी. इतकं म्हणजे मी पाहिलेलं आहे. किंवा राणेसाहेब दादा ज्यावेळी मुख्यमंत्री होते किंवा विरोधी पक्ष नेते होते, मग विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी पक्ष असेल, राजकीय मतभेद आहे. मला तर आठवतं की एकदा दादाला माझ्याविषयी काही घटना कळली तर त्यांनी मला बोलवलं आणि विनोद, तू जरा याची काळजी घे, उगाच ह्याच्याविषयी तुझं, यामुळे तुझं नाव खराब होऊ शकतं, हे त्यांनी प्रेमाने बोलून, त्यावेळी ते दुसऱ्या पक्षात होते, समोर विरोधी पक्षात, बोलून मला सांगितलं. आणि मला असं वाटतं की हे जे आहे महाराष्ट्रातलं एक राजकारण, जे त्यावेळी तर मी खूप अनुभवलं आहे, आता किती अनुभवायला मिळतं मला माहीत नाही, पण राजकारणामध्ये आपण आहोत तर आपण आपल्या पक्षाच्या विचाराच्या आधारे जनतेचं भलं करण्यासाठी आपण आहोत. आणि ते कसं करता येईल, निवडणुकीत एकमेकाला विरोध नक्की करू. आणि मला असं वाटतं की या गोष्टी जशा महाराष्ट्रात शिकत गेलो तसं राष्ट्रीय स्तरावर गेल्या सुद्धा मी जसं प्रभाकरने म्हटलं की कल का सीएम आहोत, मग आता मी मुख्यमंत्री कोण व्हावा हे ठरवण्यामध्ये जातो. म्हणजे मी ठरवत नाही, त्या ठरवण्याच्या टीममध्ये असतो, त्याची माहिती आता